ह्याचा 6वा दिवस. उद्या गौरी विसर्जन आहे, गौरी गणपती विसर्जन. आता हे दुपारची वेळ नाही आहे. आज आहे आपल्या वाडीत एकाकडे भजन आहे, भजनाला चाललोय आपण. बंधाऱ्यात आंघोळ करतायत. उडी टाक सांगू. माण्या एवढं पाणी लागतं इकडं आहे मध्ये, तेवढं मध्ये पण माण्या एवढं आहे रे बा. आणि आपला मंदिराचा परिसर रामेश्वर मंदिर. कैलास राणा शिवचंद्र मोये, कैलास राणा शिवचंद्र मोळी, महेंद्र माथा मुकुटे झळाले, मनिंद्र माता मुकुटी झळाली, कारुण्य सिंधू भवदुःख हारे, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, न शंभो मज कोण तारे, उजवीन शंभो मज कोण तारी. बोला पुंडलिका वरदे हरे विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज, श्री गणपती गजानन महाराज की जय, रामेश्वर महाराज की जय. जय जय राम, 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 राम कृष्ण हरे, जय जय राम, कृष्ण हरे, जय जय राम, कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय हो साजने, सुख झाले हो साजने, हो साजने,
रूप तुझे पांडुरंगा तुझे पांडुरंगा रूप तुझे तुझे नाम जय मद प्रेम तुझे नाम जय मद प्रेम पांडुरंगा रूप
मथुरेला नंदला
गोपी साऱ्या गेल्या घरी माझी गागर कापडली आणि भजनाची एक बारी झाली, अजून 2 बाऱ्या बाकी आहेत दुपारच्या. तर आता दुसऱ्या घरात चाललोय आपण भजनाला. ती येतात आपली मंडळी वाडीतली. आता चाललोय दुसऱ्या घरात.
परत अजून एक बारी बाकी आहे. दुपारचे वाजले 2 बजे झालेत आपल्या. आता एक बारी आजची शेवटची दुपारची माडकांकडं, ती बारी झाल्यानंतर आपण जेवायला जायचं आहे. आणि आपलं गाव बघा कसं हिरवगार झालंय. आणि आजच्या दिवसातली शेवटची बारी माडकांच्या घरी. काय माहिती पाणी पडेल. दोन गट घेतला नाही.
Oh
Thank you.
आजच्या दिवसातल्या 3 बाऱ्या पूर्ण झाल्यात आपल्या भजनाच्या. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. आपला पुढचा व्हिडिओ